बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. मासेमारी, पर्यटन आणि व्यापाराच्या दृष्टीनं केंद्रबिंदू असलेल्या 7A मधील प्रभागातील समस्या दूर करतानाच विकासात्मक कायापालट करून पर्यटन केंद्र बनवण्याचा निर्धार भाजपा उमेदवार सौरभ ताम्हणकर यांनी केला आहे. मालवण नगर परिषदेच्या निवडणुकीतील प्रभाग 7A मध्ये भाजपचे उमेदवार सौरभ श्रीकृष्ण ताम्हणकर यांच्याकडून प्रभागात जोरदार प्रचार मोहीम राबवण्यात येते. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शिल्पा खोत यांच्या समवेत प्रभाग 7 मधील मालवण बाजारपेठ, बंदर परिसर आणि मेढा परिसरात घरोघरी मतदारांच्या तसेच बाजारपेठेत व्यापाऱ्यांच्या भेटी घेत प्रचार केलाय. भारतीय जनता पार्टीचा प्रभाग 7 मधनं भारतीय जनता पार्टीने माझ्यासारख्या एका लहान कार्यकर्त्याला इकडून उमेदवारी देऊन एक 3-4 वर्ष निष्ठेने ह्या पक्षाचं काम केल्याबद्दल जे मला इकडे संधी दिली आहे त्याचा मी पूर्णपणे फायदा करून माझा प्रभाग मच्छी मार्केट कडून स्टार्ट होतो. तो व्यापारी वर्ग प्लस मच्छीमारी आणि पर्यटन व्यवसाय हे असं सगळ्याच प्रकारचा ज्या मालवणात रोजगार निर्माण होतो त्या केंद्रबिंदू आहे. सो आमचा एक प्रयत्न राहील का ह्या एरियाला एक टुरिझम हब म्हणून तयार केला जाईल. सगळ्या ठिकाणी बोर्ड केले जातील जेणेकरून टुरिस्ट आकर्षित होऊन इकडे आपले काजू असतील, मसाले असतील, ज्या काही लोकल सुके मासे असतील ते खरेदी करायला त्यांना सगळ्यांना विचारायची गरज नाही पडणार आहे. सगळ्या तारकल्लीपासून देवबागपर्यंत हे मार्केटचं नाव, बाजारपेठे, सोमवार पेठेचं नाव सगळीकडे केलं जाईल. लोकेशनद्वारे कुठे कुठे टुरिस्ट असतात तिकडे आणि ते डायरेक्टली इकडे पोचतील आणि या व्यापाऱ्यांना फायदा होईल, मच्छीमारांना फायदा होईल. त्याचबरोबर पार्किंगची सुविधा आहे तिकडे आणि सुशोभीकरण पण करता येईल का, आणि प्लस स्टॉल धारक आहेत त्यांना योग्य ती परमनंट सोय स्थानिकांना प्राधान्य देऊन ही केली जाईल. आणि त्याचबरोबर पॅकेज फूड आहे जेणेकरून जास्त कचरा येतो त्याच्या त्याला अल्टरनेटिव्ह म्हणून आपले खाद्य संस्कृती आहे. घावणे असतील, आंबोळी असेल, वडे कोंबडे असतील, आपले असेल त्या शिरा, उपमा, हे सगळे पदार्थ त्यांना जास्तीत जास्ती प्रमोट कसे करून देता येतील ह्याच्यावर भर राहील. आणि बाकीच्या इतर समस्या आहेतच, गटार आहे, लाईटीची समस्या आहे, ह्या पण 100% आम्ही आमचेच पालकमंत्री पक्षाचे आहेत त्यांच्याकडून 100% आम्हाला सपोर्ट दिलेला आहे. ते येऊन सुद्धा गेलेले आहेत 2 दिवसा अगोदर आणि त्यांनी 100% आम्हाला सांगितलेलं आहे तुमचं काही काम असेल ते आम्ही 100% पूर्ण करू. आणि हा मतदारसंघ लवकरात लवकर आहे जो दिसतो आहे 20-30 वर्ष आहे तसा तो चित्र बदलून विकसित पर्यटन दृष्टिकोनाची स्वच्छ सुंदर पर्यटन सुंदर स्वच्छ निसर्गाने जर दिलेलाच आहे. शिवाजी महाराजांनी हा गड किल्ला इकडे बांधलेलाच आहे भव्य दिव्य, तरी पण त्याला आपण अजून कसं स्वच्छ राखू शकतो, प्लास्टिकची समस्या कशी कमी करू शकतो, भटकी जनावरं आहेत, गुरं आहेत त्यांच्यावर कसं काय आपण काम करू शकतो, त्यांना कुठेतरी शिफ्ट करून नाही त्यांचा विचार देखील करून NGO मार्फत कुठे त्यांना सोय करू शकतो, वॅक्सिन करून सगळा हा विचार करून 100% ह्या प्रभागाला चं चित्र बदलून टाकू.